अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिक माळेला रेशमी बावशार दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओवली ग. अशी चिक मोत्याची माळ गणपतीला घातली ग. अशा चिक माळेला हिऱ्याचे 8 पदर ग. अशी 30 तोळ्याची माळ